हॅलो डिअर स्टुडंट, वेलकम टू युगंधर ट्युटोरियल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो सिलेबस रिड्यूस झाला आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर मी हा व्हिडिओ तयार करणार नव्हतो, पण मला असं जाणवलं की भरपूर विद्यार्थ्यांना माहीतच नाही की सिलेबस किती रिड्यूस झाला आहे. सो आपण स्टार्ट करूया विथ फर्स्ट चॅप्टर, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स. तर यामधलं आपण येतोय पेज नंबर 2 वरती, ज्यामध्ये सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन आहे. याचा फर्स्ट एक्झाम्पल म्हणजे जे सॉल्व्ड एक्झाम्पल आहे ते पहिलं कॅन्सल झालेलं आहे. ओके, सो फर्स्ट सॉल्व्ड एक्झाम्पल इज कॅन्सल्ड. तुम्ही पेन्सिल आणि पुस्तक घेऊन बसा, म्हणजे जे कॅन्सल झालेत त्याच्यावर तुम्ही खाट मारू शकाल. ओके, सो एक्झाम्पल नंबर 2 सुद्धा कॅन्सल झालंय. एक्झाम्पल नंबर 2 कॅन्सल. त्यानंतर आपण येतोय पेज नंबर 4 वरती. सॉरी, पेज नंबर 4. पेज नंबर 4 वरती प्रॅक्टिस सेट 1.1 मधला पहिला क्वेश्चन पूर्णपणे कॅन्सल झालाय. पहिला क्वेश्चन कॅन्सल्ड. त्यानंतर आपण येतोय पेज नंबर 5 वरती, ज्यामध्ये दुसऱ्या क्वेश्चन मधले फक्त 6वा आणि 7वा क्वेश्चन ठेवलाय, बाकी सगळे कॅन्सल केलेत. म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ कॅन्सल आहेत. ओके, सो यानंतर आपण जातोय क्वेश्चन पेज नंबर 5 वरती. पेज नंबर 5 चा ओके, पेज नंबर 5 झालेलं आहे आपलं, जे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ क्वेश्चन कॅन्सल आहे. त्यानंतर पेज नंबर 16, की आपण डायरेक्ट पेज नंबर 16 वरती जातोय. सो पेज नंबर 16 वरती जो जस्ट अ मिनिट. ओके, पेज नंबर 16 मध्ये हे जे इक्वेशन रिड्युसेबल टू पेअर ऑफ लिनियर इक्वेशन आहे त्यातली ऍक्टिव्हिटी कॅन्सल झाली, पूर्ण ऍक्टिव्हिटी कॅन्सल. त्यानंतर पेज नंबर 17 जे आहे ते पूर्णपणे कॅन्सल झालंय. ओके, हा पार्ट कॅन्सल आहे, हा पार्ट सुद्धा कॅन्सल आहे. त्यानंतर पेज नंबर 18 हे सुद्धा पूर्णपणे कॅन्सल आहे. म्हणजे इक्वेशन रिड्युसेबल हा पूर्ण पार्टच कॅन्सल केलाय त्यांनी. पेज नंबर 19 पूर्णपणे कॅन्सल आहे. प्रॅक्टिस सेट 1.4 पूर्ण कॅन्सल आहे, एक्सेप्ट सॉरी, प्रॅक्टिस 1.4 सगळाच कॅन्सल आहे. ओके, त्यानंतर आपण डायरेक्ट मूव्ह करतोय 28 पेज वरती. सो आपण आता आलेलो आहोत 28th पेज. आणि यामध्ये जो क्वेश्चन नंबर 6 आहे, सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन्स, हा कॅन्सल झालाय. क्वेश्चन नंबर 6 सगळा कॅन्सल आहे. ओके, यानंतर आपण जातोय 37 पेज वरती. आपण आलेलो आहोत 37 पेज वरती, आणि यामध्ये सोल्युशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड हा कॅन्सल झालेला आहे. कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड सगळी कॅन्सल. त्यानंतर पेज नंबर 38 पूर्णपणे कॅन्सल झालेला आहे. विथ सॉल्व्ड एक्झाम्पल सगळे कॅन्सल आहेत पेज नंबर 38 वरचे. पेज नंबर 39 थोडाफार कॅन्सल झालेला आहे. की फॉर्म्युला मेथडच्या अगोदर जे जे काही आहे ते सगळं कॅन्सल आहे. म्हणजे सॉल्व्ड एक्झाम्पल पण कॅन्सल आहे, हा प्रॅक्टिस सेट पण कॅन्सल आहे. ओके, फॉर्म्युला मेथडला यांनी टच नाही केलेला, म्हणजे श्रीधराचार्य मेथड आहे तशीच आहे. ओके, त्यानंतर आपण मूव्ह करतोय पेज नंबर 42 वरती. त्याने फॉर्म्युला मेथडला अजिबात त्रास दिलेला नाहीये. ओके, पेज नंबर 42 सगळा कॅन्सल आहे. ओके, यू नॉट नीड टू रिमेंबर दिस. त्यानंतर 48 वरचा काही पार्ट कॅन्सल केलाय. आपण जाऊया पेज नंबर 48 वरती. यामध्ये हे छोटंसं सेंटेन्स जे आहे
कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड हे त्यांनी कॅन्सल केलं आहे. म्हणजे कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड पूर्णपणे कॅन्सल आहे, त्यामुळे हे सुद्धा कॅन्सल केलं आहे. आता आपण मूव्ह करतो पेज नंबर 46 वरती. पेज नंबर 46 पूर्णपणे कॅन्सल आहे. जे रिलेशन बिटवीन द रूट्स अँड देअर कोएफिशियंट कॅन्सल आहे. हा पार्ट मी शिकवलेला आहे, त्यावेळी मला माहीत नव्हतं, सो सॉरी. त्यानंतर पेज नंबर 47 सुद्धा कॅन्सल आहे. खूप पार्ट कॅन्सल केला आहे. पेज नंबर 47 कॅन्सल आहे आणि 49 वरचं काही पार्ट कॅन्सल केला आहे. आपण जाऊया 49 वरती. ओके, यामध्ये एक आहे की यामध्ये कॅन्सल नाही आहे. इफ अल्फा आणि बीटा आर रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन देन हे कॅन्सल नाही आहेत, हे सुद्धा कॅन्सल समजशील. आणि प्रॅक्टिस सेट मधला एक क्वेश्चन त्यांनी कॅन्सल केलाय. प्रॅक्टिस सेट मधला हा क्वेश्चन नंबर 3 जो दिसतोय हा कॅन्सल आहे. क्वेश्चन नंबर 3 कॅन्सल आहे, म्हणजे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू जी फाइंड आउट करायची होती ती त्यांनी कॅन्सल केली. त्यानंतर आपण मूव्ह करूया पेज नंबर 50 वरती. पेज नंबर 50 वरचे हे स्टार मार्क्ड क्वेश्चन कॅन्सल केलेत. स्टार मार्क्ड क्वेश्चन्स आर कॅन्सल्ड. त्यानंतर आपण जातो पेज नंबर 53 वरती. 50, 51, 52 and 53. ओके, हा प्रॉब्लेम सेट 2 जो आहे यामधला क्वेश्चन नंबर 6 कॅन्सल्ड आहे. क्वेश्चन नंबर 6 इज कॅन्सल्ड. त्यानंतर आपण मूव्ह करतो पेज नंबर 54 वरती. 54 वरचा एक स्टार मार्क्ड क्वेश्चन कॅन्सल केलाय, तो आहे क्वेश्चन नंबर 10. स्टार मार्क्ड क्वेश्चन इज कॅन्सल्ड. ओके, सो यानंतर आपण मूव्ह करतोय पेज नंबर 94 वरती डायरेक्टली. जस्ट अ मिनिट. पेज नंबर 94 वरती म्हणजे 104. ओके, पेज नंबर 94 वरती तुम्हाला काय दिलंय तर 94 मध्ये आपल्याला फॉर मोर इन्फॉर्मेशन हे पूर्णपणे कॅन्सल आहे. मोर इन्फॉर्मेशन आता काही घ्यायची गरज नाही आहे. ओके, सो नो नीड टू स्टडी दिस. हे मोर इन्फॉर्मेशन कॅन्सल्ड आहे. त्यानंतर पेज नंबर 95 वरती काहीही कॅन्सल केलेलं नाही आहे. 96 वरचा फॉर मोर इन्फॉर्मेशन कॅन्सल आहे. तुम्हाला मोर इन्फॉर्मेशन काय द्यायचं त्यांचा हेतू नाही आहे वाटतं. ओके, ह्या चायनीज व्हायरसमुळे सगळं कॅन्सल करावं लागतंय. ओके, सो 96 पूर्ण पेज कॅन्सल्ड आहे. यानंतर पेज नंबर 97 कॅन्सल्ड आहे. ओके, मी एकदाच हे मार्क करून घेतो, बाकी पुढच्या पेजेससाठी मी मार्क करणार नाहीये, कारण पेज नंबर 97 टू पेज नंबर 108 कॅन्सल्ड आहेत. जे पेज नंबर 98 कॅन्सल आहे. शेअर्सचा अभ्यास करायचा नाही आता. पेज नंबर 99 कॅन्सल आहे. पेज नंबर 100 कॅन्सल आहे. पेज नंबर 101 कॅन्सल आहे. पेज नंबर 102 कॅन्सल आहे. पेज नंबर 103 कॅन्सल आहे. पेज नंबर 104 कॅन्सल आहे. पेज नंबर 105 कॅन्सल आहे. पेज नंबर 106 कॅन्सल आहे आणि पेज नंबर 107 सुद्धा कॅन्सल आहे आणि पेज नंबर 108 पण कॅन्सलच आहे. ओके, सो एवढे पेजेस तुमचे कॅन्सल केलेत. तुमचा खूप अभ्यास त्यांनी रिड्यूस केलाय. सो आता आपण मूव्ह करूया पेज नंबर 111 वरती. पेज नंबर 111 प्रॅक्टिस सेट 4B पूर्णपणे कॅन्सल आहे.
ओके, सो प्रॅक्टिस सेट 4B इज कॅन्सल्ड. याचप्रमाणे पेज नंबर 102 पूर्णपणे कॅन्सल आहे. पेज नंबर 102 कॅन्सल्ड. पण पेज नंबर 103 कॅन्सल केलेलं नाहीये, हे लक्षात ठेवा. पेज नंबर 103 कॅन्सल नाहीये, कारण इथं प्रोबॅबिलिटी हा चॅप्टर स्टार्ट होतोय. प्रोबॅबिलिटी हा असा चॅप्टर आहे ज्यामध्ये तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागत नाही, पण पूर्ण मार्क मिळून जातात. तुम्हाला एकदा त्याचा प्रॉपर वे समजला की तुम्ही हा चॅप्टर निवांतपणे अभ्यास करू शकता. प्रोबॅबिलिटीमध्ये मला नाही वाटत काही त्यांनी घालवलं असेल, कारण घालवण्यासारखं काही नाहीच आहे प्रोबॅबिलिटीमध्ये. तर आपण 133 पेजवरती जातोय, नाही 132 पेजवरती जातोय. ओके, सॉरी, आपण आता पेज नंबर 132 वरती जातोय. ओके, सो या पेजवरती आपल्याला काय मिळतंय? या पेजवरचं हे कॅन्सल केलंय बघा सगळं. ओके, 132 पेज नंबर, ही मेथड सगळी कॅन्सल केली आहे. होल मेथड इज कॅन्सल्ड. त्यानंतर पेज नंबर 133 टू 137 पूर्णपणे कॅन्सल आहे. ओके, सो 133 कॅन्सल आहे. 134 कॅन्सल आहे. 135 कॅन्सल आहे. 136 कॅन्सल आहे आणि 137 सुद्धा कॅन्सल्ड आहे. ओके, सो आता आपण 138 वरती जाऊया. 138 वरती काही प्रॉब्लेम्स यातले कॅन्सल केले, म्हणजे प्रॉब्लेम नंबर 2 कॅन्सल केलाय. प्रॉब्लेम नंबर 2 इज कॅन्सल्ड. ओके, प्रॉब्लेम नंबर 3 कॅन्सल केलेला नाहीये, त्यामध्ये चुकून रेष ओढली गेली. प्रॉब्लेम नंबर 4 कॅन्सल्ड, 5 कॅन्सल्ड and 6 is also cancelled. ओके, एवढे प्रॉब्लेम्स तुमचे कॅन्सल केलेत. त्यानंतर आपण मूव्ह करतोय पेज नंबर 159 वरती. पेज नंबर 159 वरती लेट्स लर्न सगळं कॅन्सल आहे, म्हणजे पाय डायग्राम तुमच्या सगळ्या कॅन्सल आहेत. नो नीड टू स्टडी पाय डायग्राम्स. ओके, पाय डायग्राम्स कॅन्सल आहेत. त्यानंतर 160 पेज सुद्धा पूर्णपणे कॅन्सल आहे. 160 पेज कॅन्सल आहे. 161 पेजवरचं थोडासा पार्ट यांनी कॅन्सल केलाय. 161 पेजवरचा हा जो पार्ट आहे हा कॅन्सल केलाय. हा पार्ट कॅन्सल आहे. ओके, आता आपण मूव्ह करतोय 164th पेजवरती. 162, 163 आणि 164 यामधले जे पाय डायग्रामचे जे क्वेश्चन आहेत हे कॅन्सल आहेत बघा सगळे. म्हणजे क्वेश्चन नंबर 5 कॅन्सल आहे, क्वेश्चन नंबर 6 कॅन्सल आहे. तुमचा भरपूर सिलेबस कॅन्सल केलाय, त्यामुळे यावर्षी मार्क जास्त पाडणं काय अवघड नसावं. ओके, सो या 165 पेजवरचं क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 4 कॅन्सल केलाय. क्वेश्चन नंबर 2 कॅन्सल्ड, क्वेश्चन नंबर 4 ऑल्सो कॅन्सल्ड. ओके, सो आता आपण मूव्ह करतोय 167 पेजवरती. 166 आणि 167. 167 वरती हे पाय डायग्राम जी दिसते ती कॅन्सल आहे. पाय डायग्राम इज कॅन्सल्ड. त्यानंतर आपण 168 पेजवरती जातोय, जे आपलं लास्ट पेज आहे. 168 पेजवरचा ही पाय डायग्राम जी आहे ही कॅन्सल्ड आहे. ओके, हे एवढं सगळं तुमच्या सिलेबस मधून कॅन्सल केलंय.
होप करतो की तुम्हाला व्हिडिओ हा समजला आहे, व्हिडिओ आवडला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही किती सिलेबस रिड्यूस झालाय हे कळावं. आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.